मी तनू आजच्या लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। तर आपण हायवेवर फिरायला, बीचेसवर किंवा फार्म हाऊस रेस्टॉरंटवर संध्याकाळच्या आपण फिरायला जातोच, पण गावाकडे कोकणात जी फिरण्यात मजा आहे ना, मस्त रस्त्यावर किंवा ह्या हिरव्या निसर्गात हे सीनच बघून डोळ्यांना एवढा आनंद भेटतो ना, कोणत्या बीचेसवर येणार ना कोणत्या फार्म हाऊस रेस्टॉरंटवर। कोकणातला निसर्ग म्हणजे जणू स्वर्गच आहे आपल्यासाठी आणि आम्ही कोकणात आहो हे आमचं खूप भाग्यच आहे। तर आम्ही अशीच आज एक संध्याकाळी फेरफटका मारायला आलेलो आणि इथला निसर्ग बघून एवढं छान वाटलं, एवढा मनाला आनंद भेटला की इथलं हे सीन खूप चांगलं होतं। तर तुम्ही पण बघा, हे सीन खूप चांगलं वाटतं आणि एकदम भेट नक्की द्या। चला तर आपण हे मस्त आज हा हिरवागार निसर्ग बघूया।